सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवलीनंतर चोरट्यांचा सावंतवाडी शहरात धुमाकूळ पाहायला मिळाला। शहरातील इंदिरा गांधी व्यापारी संकुलातील तब्बल 6 दुकानं चोरट्यांनी फोडली। पाहूयात। रविवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला। चोरट्यांनी एकूण 6 दुकानांना लक्ष्य केलं असून काही दुकानातील रोख रक्कम चोरीला गेली आहे, तर अन्य दुकानांमध्ये चोरीचा प्रयत्न फसला। घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी टीमसह घटनास्थळी धाव घेतली। सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस आता चोरट्यांचा शोध घेत आहेत। भर बाजारपेठेत झालेल्या चोरीमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे।